कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. ग्रामस्थांनी नींद उडयतो बिबटो, अखेर रान विभागाच्या पिंजऱ्यात. कारवार. गेल्ले एक आठवड्याच्यान ग्रामस्थांनी नींद उडयतो बिबटो, अखेर रान विभागान लायिल्ल्या पिंजऱ्यात सापडलो. ही घटना कारवार तालुक्यातल्या चित्ताकुला पंचायत वाठारात सावरपे हिंगा शुक्रवारा सकाळी घडली. चित्ताकुला वाठारात बिबट्याचो वावर वाढिल्ल्यान ग्रामस्थांमध्ये भयाचे वातावरण तयार झाला. याबाबत रान खात्याच्या विभागाक माहिती दिली. तेमी ताबडतोब कारवाई करत RFO VP नाईक हेमगेल्या पथकान घटनास्थळार भेट दिवन पळवणी केली आणि खबरदारीची पाऊल उचलले. गेल्ल्या 3 दिवसांच्यान सावरपे वाठारात बिबट्याक पकडच्याक पिंजरो लायिल्लो. रानासारखे वातावरण तयार करचेसाठी झाडां झुडपान आच्छादित करून त्या जाग्यार पिंजरो फांद्यान झाकून दवरिल्लो. शुक्रवार सकाळी 6:30 वाजता बिबटो पिंजऱ्यात अडकल्याची खबर मेळटात अधिकारी तात्काळ घटनास्थळाचेर हजर जावन फुडली कारवाई केली. अंदाज 2 ते 3 वर्षाच्या बिबट्याक सुरक्षितपणे वन्यजीव अभयारण्यात सोडले. या घटनेमुळे भयात आशिल्ल्या ग्रामस्थांन सुटकेचो निश्वास सोडलो. या वेळार RFO VP नाईक, DRFO DR नाईक, गणेश नाईक, रमेश, किरण कुमार सहित रान विभागाचे कर्मचारी हजर आशिल्ले. अच्छा कुत्ते बच्चे यहाँ रखे तिरंगा है ना. अच्छा सेपरेट खाओ. कैसा करता है मालूम है बड़ा है देख कैसा करना लेने के दे. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. बाईक अपघाताच्या निमित्तान 2 गटांमध्ये झगडे. दोघांचेर चाकूचेर वार, एक गँग फरार. कारवार. बाईक अपघाताच्या निमित्तान 2 गटांमध्ये झगड झाली घटना घडली. या घटनेत दोघांचेर चाकूचो वार जालो आणि एक गँग फरार जालो. ही घटना भटकलच्या जालीदेवी नगरात घडली. चाकूवारात जखमी जाल्ल्याक भटकलच्या सरकारी आस्पत्रेत प्राथमिक उपचार दिले आणि नंतर खासगी आस्पत्रेत धाड दिले. रंगीन कट्ट्याचो तौसिफ कथीब वय 39 आणि भटकल नागप्पा नाईक रस्तो हांचो जुबाब आर्मर वय 22 या गंभीर जखमी झाले आसात. घटनेची खबर मेळताच आस्पत्रे मुखार स्थानिक मुस्लिम समाजाचे लोक मोठ्या संख्येन जमले. चाकू हल्ला करचे बैरी समाजातल्या तरुणाचो गट आशिल्ल्याचे कळून येता. घटनास्थळाचेर तणावपूर्ण वातावरण तयार झाले आसा. घटनास्थळाचेर DYSP गिरीश तशेंच CPI दिवाकर हजर आशिल्ले. या प्रकरणाचो भटकळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हो नोंद झाला.
साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात व्हायची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच एसीएन बिर्ला ओपस पेंट ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरी वेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बुवाडा कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.